विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। सर्वप्रथम मला तुम्हाला धन्यवाद म्हणायचं आहे। काल जेव्हा आपण ॲडमिशन्स ओपन केले 8, 9, 10 स्टँडर्डसाठी, इवन 11, 12साठी दिवसभर फोन कॉल रिसीव्ह केलेत आम्ही। ओके, माझ्या आवाजात पण तुम्हाला जाणवत असेल, लक्षात घ्या। जास्तीत जास्त पालकांशी मी बोललो, माझा मुलगा बोलला, साळुंखे सर बोलले म्हणूया आपण। मेन पॉईंट काय झालं, काल सरांचा नंबर आमच्याकडून चुकीचा देण्यात आला होता, म्हणजे हे 20 माझ्याकडून लिहायचंच राहिलं होतं, तरी देखील डिस्क्रिप्शन नंबर दिला होता आम्ही। म्हणजे 8, 9, 10च्या इन्क्वायरीसाठी 9421207602 आणि 11, 12साठी हा नंबर आहे। ओके, बर, धन्यवाद म्हणून झालंय। चॅनलसाठी आता काय करायचं आहे मी तुम्हाला सांगतो। सगळे चॅनल मी फॉलो करतोय, प्रत्येक चॅनलवर व्ह्यूज कमी होत आहेत। ओके, याचा अर्थ काय? याचा अर्थ एक तर असा आहे की एक्झाम कॅन्सल होईल अशी तुम्हाला खात्री निर्माण झालेली आहे। दुसरी महत्त्वाची गोष्ट, IPLचा फुल फॉर्म सांगायची गरज नाही आहे। ओके, तुम्हाला माहितीच आहे, लक्षात घ्या। 2 मॅच एका दिवसात असतील तर ते किती तास जातात तुमचे। एक मॅच तुमच्या फेवरेट टीमची असेल, 1 मेला कुठली मॅच सांगायला नको आता, बरोबर आहे। इव्हन आता अशा रिक्वायरमेंट असे म्हणतात मुलं की सर क्रॅश कोर्सला सुट्टी द्या, त्यावेळेस काही ठेवू नका। अरे असं नको आहे, असं नको आहे। ओके, IPL दरवर्षी आहे, पुढल्या वर्षी पण असणारच आहे। ओके, मुद्दा काय, मेन पॉइंट, आपल्या आयुष्यातला टर्निंग पॉइंट हे 2 महिने असणार आहेत। बरं, आता ऐका, मी काय ठरवलंय बघा की क्रॅश कोर्समध्ये आम्ही ऑसिलेशन घेतलं। जेव्हा सुपरपोजिशन ऑफ वेव्ह घेतलं, मुलांना खूप अवघड गेला टॉपिक। तो का अवघड गेला? जरा फॉर्म्युले वगैरे अगोदर केलेलं नव्हतं म्हणून अवघड घेतला। मग हे मी पुन्हा रिपीट करणार। ओके, त्यावेळेस बरं, इथं मला लक्षात आलं काय की मुलांना फॉर्म्युले देऊन नाही चालणार, त्यांचे न्यूमेरिकल्स पण तिथंच घेतले पाहिजे सॉल्व्ह करून। मग केमिकल कायनेटिक्समध्ये तो बदल केला। बरं थांबा ना, सगळेच मुलं काय जॉईन आहेत का क्रॅश कोर्सला? नाही आहेत। 2 मिनिटात माझं प्लॅनिंग फक्त आहे का मी काय ठरवलंय ते। हे 4 टॉपिक मी घेतले ना, किंवा हे खालचे 4 टॉपिक जगदाळे सरांनी, आज पेअर ऑफ स्ट्रेट लाईन आहे। आमच्या एक गोष्ट लक्षात आले की एकच चूक, कॉमन चुका होत आहेत सगळ्यांकडून, कुठलाही टॉपिक असू दे। बरं, या सगळ्यांच्या आम्ही टेस्ट कंडक्ट केलेत। ओके, आता यश आराध्याचं प्लॅटफॉर्म तुम्हाला माहितीच आहे, त्याची लिंक आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये रोज देतोय, आज पण देतोय। आमचं म्हणणं काय की तुम्ही टेस्टवर फोकस करा बाळांनो। जेव्हा तुम्ही डिटरमाइंड व्हाल ना, नाही मी टेस्ट देणारच आहे, तुम्ही अभ्यास करणार बाळांनो, मग हे पण तुम्हाला इफेक्ट करू शकणार नाही, हे लक्षात घ्या। बरं, टेस्ट अनालिसिस म्हणजे काय, मी जस्ट आता सांगत होतो। क्लासच्या टेस्टमध्ये, क्रॅश कोर्सच्या टेस्टमध्ये ज्या मुलांनी कॉमन चुका केल्या आहेत ना, त्याच्यावर मी व्हिडिओ तयार करणार आहे। ओके, म्हणजे तुमच्या लक्षात येईल आणि मी प्रूव्ह करून दाखवणार आहे, म्हणजे दाखवणार आहे की मुलांनी कशा चुका केल्या आणि कुठं चुकले। 100% सगळ्यांना याचा फायदा होणार आहे, होणारच। बरं, म्हणजे टेस्टचा अनालिसिस मी तुम्हाला देणार आहे। बरं, यशला मी काल काय सांगितलं लक्षात घ्या की आता एवढे टॉपिक झाले ना, त्याला मी सांगितले 2-2 टॉपिकवर, 3-3 टॉपिकवर, कुठल्याही टॉपिकवर। फिजिक्सची तेव्हा टेस्ट असेल ना, सध्या आपले सध्या 2 टॉपिक झालेत म्हणून आपण, ठीक आहे। 2 दिवसांनी ड्युअल नेचर पण होणार आहे। जेवढ्या टॉपिकवर तो रँडमली टेस्ट घेईल, तुम्ही बाळांनो टेस्ट द्या। ओके, आणि एक लक्षात घ्या, PYQ वर फोकस ठेवा। आता PYQचे बुक मार्केटमध्ये येतीलच। ओके, ॲक्च्युली कसं असतं माहिती आहे का, लक्षात घ्या की PYQच रिपीट होतात, मान्य आहे हो, पण जेव्हा तुम्ही टॉपिक वाईज करताना बाळांनो, तेव्हा टॉपिकमधले फॉर्म्युले लक्षात असतात। मी तुम्हाला रिक्वेस्ट करणार आहे काय माहिती आहे का, की तुम्ही जसा यश आता कंबाईन टेस्ट घेईल ना, सरप्राईज टेस्ट म्हणूया आपण। म्हणजे काय मला म्हणायचं आहे की चला ठीक आहे, तुम्हाला डिटेलमध्ये अगोदर सांगतानाच आहे कुठली टेस्ट आहे ते। यशच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हाला ते रजिस्ट्रेशन वगैरे करून ठेवा, त्याच्याकडून नोटिफिकेशन येईल, तुम्ही डायरेक्टली टेस्ट देण्याचा प्रयत्न करा। म्हणजे रिव्हिजन तुमची अशी पाहिजे की हा, मला यातल्या कुठल्याही टॉपिकवर मी टेस्ट देऊ शकतो। मग तो ॲटिट्यूड, तो जो प्रकार आहे, तुम्हाला CETला चांगले मार्क मिळवून देईल। मग तुमच्या प्लॅनिंग लक्षात आलं काय करायचं आहे ते। ओके, बरं, आता क्रॅश कोर्स बद्दल सांगतो की नवीन ॲप मिळालेला आहे। साजे काही आनंदाची बातमी तुमच्यावर मला पोहोचवायचीच होती। 1-2 दिवसात त्याचं ट्रेनिंग पण आमचं कंप्लीट होईल, कारण क्लास ॲपचं ते ॲप आहे। आणि क्लास ॲप तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, बेस्ट कंपनी सध्या भारतातील म्हणूया आपण। ऑलमोस्ट सगळेच क्लासेसकडे तेच ॲप आहे। ओके, आणि मी आता काही क्लासेस ओनरसुद्धा हे व्हिडिओ बघतात, म्हणजे फॉलो करतात, व्हॉट्सअपला मला मेसेज असतात, किंवा बऱ्याच ठिकाणी इनडायरेक्टली मला समजतं, ठीक आहे, की बरेच आहेत आपले लेक्चर्स फॉलो करतात। माझी रिक्वेस्ट काय बघा, तुम्ही गुगलवर सर्च करा क्लास ॲप, नाहीतर मी कुलदीप नावाचा एक आपला स्टुडंटच आहे, तो क्लास ॲपसाठीच काम करतो, त्याचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय। ओके, किंवा मी नंबर डिस्प्ले सुद्धा करतो, तुम्ही त्याला कॉल करू शकता। ओके, आणि ॲपबद्दल विचारू शकता। बरं, हे झालं क्लासेससाठी, जाऊ दे। मग विद्यार्थी मित्रांनो,
लास्ट इयर मी काय केलं होतं ते पण तुम्हाला सांगतो. सीईटीच्या एक्झामच्या वेळेस मी IMP कन्सेप्ट नावाची एक सिरीज सुरू केली होती. ऑलरेडी त्याचे 40-50 व्हिडिओ असतील. ओके, पण जुने व्हिडिओ राहू देत, पोर्शन पण चेंज झालेला आहे, काही नवीन पार्ट आहे, पण तशीच सिरीज मी आता सुरू करावी म्हणतोय. आता बरीच मुलं मला नावं ठेवतात की एक सिरीज धड कुठलीच कंप्लीट करत नाहीत. ओके, अरे पण घटनाच कशा घडतायत बघा ना. हे आहे तोपर्यंत हे कॅन्सल तोपर्यंत ही एक्झामचं नोट काही फिक्स नाही आहे यावर्षी सुद्धा. ओके, म्हणजे कोविडची परिस्थिती इतकी भयंकर होत चाललेली आहे. आता अशी न्यूज येईल असं वाटतं की अजून 15 दिवस लॉकडाऊन होईल. गेल्या वर्षी पण तसंच झालं होतं, 10 दिवसाचा, 1 दिवसाचा, 15 तासाचा करत 7-8 महिने कधी गेले आपल्याला कळालं नव्हतं. यावर्षी पण गेल्या वेळेपेक्षा भयानक लाट आहे म्हणूया आपण. पण काळजी घ्या मित्रांनो तुम्ही. ओके, हे सगळं निस्तरेल म्हणूया आपण, सुरळीत होईल. बोर्ड का सीईटी, हे करू का ते करू, सीईटी राहू दे पहिला बोर्डच करतो. गोंधळ आहे यांचा सगळ्यांचा. अचानकच बोर्ड कॅन्सल केलं काय होणार. पण मला सांगा, जर सीईटीसाठी फोकस केला तर बोर्ड का नाही होणारच ना. तर माझं तुम्हाला सजेशन आहे, जो बहुमूल्य वेळ तुम्हाला मिळाला ना, हे तुम्ही सीईटीवर फोकस करा. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं, क्रॅश कोर्सला तुम्ही अजून पण ॲडमिशन घेऊ शकता. हे 8 व्हिडिओ आहेत, ॲक्च्युली एनलिस्टेड मोडमधले व्हिडिओ होते, कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचले पण असतील. ओके, आता मी बोललो नव्हतो, मी सांगू का, एक यूट्यूब चॅनलसुद्धा बघितले, कुणीतरी ओपन केलं होतं की सह्याद्री ट्युटोरियल्स क्रॅश कोर्स म्हणून, बरं का. आणि त्याच्यावर क्रॅश कोर्सचे सगळेच व्हिडिओ होते. मी तुम्हाला जस्ट सांगतो काय ते बघा. मी प्लॅन तर तुम्हाला दिला आहे, त्याप्रमाणे वर्कआउट आम्ही करणारच आहे, लक्षात घ्या. ओके, पण आता ऐका माझं काय म्हणणं आहे, आपल्या क्रॅश कोर्सचं वैशिष्ट्य काय की तो व्हिडिओ इम्पॉर्टंट नाही आहे. ओके, इथं आम्ही DPP सॉल्विंग करतोय आणि 10 ते 1 तुमचा कोण मित्र असेल क्रॅश कोर्सला तर विचारा की आम्ही डाऊट आला तर 1 मिनिटात रिप्लाय देतोय. 10 ते 1 वेळेत, बरं का. 1 नंतर ब्रेक होतो, मुलं 1 नंतर 2, 3, 4, 5 वाजेपर्यंत डाऊट विचारतात. पण जर मी मोबाईल मॅड असेल, मी बघितलं तर रिप्लाय देतो, नाही तर रिप्लाय दिलं जात नाही, असं होतं. बरं, हे सगळं झालं, ठीक आहे. पुन्हा एकदा व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला धन्यवाद म्हणायचं आहे का, रिस्पॉन्स खूप छान मिळाला आहे. ओके, आणि मी तुम्हाला सांगतोय काय बघा की तुम्ही डोळे मिटून आमच्यावर विश्वास ठेवू शकता. आणि मला एक आनंदाची गोष्ट आणखी तुमच्यावर शेअर करायची आहे. ॲडमिशन्स कुणाचे झालेत माहिती आहे का जास्त, की जी मुलं ज्यांचे रिलेटिव्ह किंवा ज्यांचे नातेवाईक गेल्या वर्षी क्रॅश कोर्सला आमच्याकडे होते, अशाच लोकांचे ॲडमिशन रेट जास्त आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की ते पालक जेव्हा माझ्याशी बोलत आहेत तेव्हा त्यांच्या बोलण्यातूनच एक आनंद जाणवतोय. ओके, ते जेव्हा कौतुक करतात की नाही सर गेल्या वर्षी तुमच्यामुळं मुलाला चांगले मार्क पडले, तो आनंद वेगळाच असतो. ओके, कसं होतंय बघा, 8, 9, 10, 11, 12 कसं मॅनेज करणार आहे, तर ऑलरेडी व्हिडिओ आमचे गेल्या वर्षी तयारच आहेत. ओके, ठीक आहे, रेकॉर्डेड लेक्चर्स आहेत. बरं, डाऊट सॉल्विंग किंवा मी कसं बोललो की आता क्रॅश कोर्ससाठी 10 ते 1 वेळ आहेच, बरोबर आहे. या मुलांसाठी आमचं प्लॅन काय असतं की संध्याकाळी व्हिडिओ प्रोव्हाइड करायचे, मग तो तास 1.5 तास वेळ त्यांना द्यायचा, त्यांचे डाऊट्स असतील ते क्लिअर करायचे, ठीक आहे. आणि संस्कृतसारख्या विषयासाठी, इंग्लिशसारख्या विषयासाठी मात्र आम्ही गुगल मीट किंवा झूम असा वापर करतो. त्याचे लाईव्ह लेक्चर्स घ्यावेच लागतात, ते टेक्स्टबुक त्यांचं असतं ना, त्याच्यासाठी ते करावंच लागतं. ठीक आहे, तुमच्या काही शंका असतील तुम्ही विचारू शकता. 8, 9, 10ला हा नंबर आहे आणि 11, 12ला हा नंबर आहे. ठीक आहे मित्रांनो, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.